मंडळींनो, तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेस्टॉरंटसारखे पुदिन्याची चटणी कशी बनवायची. तर तुमचं सर्वांचं मॉम टेस्टी रेसिपीजमध्ये स्वागत आहे. चला तर सुरुवात करू. हे मी पुदिना घेतलेलं आहे. जेवढं पुदिना घेतलेलं आहे तेवढंच कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लसणाचे पाकळे, त्याच्यानंतर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या पद्धतीने मिरच्या घेतलेल्या आहे आणि डाळे घेतलेले म्हणजे फुटाणे. त्याच्यानंतर चवीपुरती मीठ, साखर, जिरा आणि अद्रक आणि त्याच्यामध्ये मी टाकणारे ॲड करणारे दही. तर हे सगळं आपण मिक्सरमध्ये टाकून सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी तर बिलकुल टाकायचं नाही. ते पाण्याच्या ऐवजीच मी जे बनवते ह्या पद्धतीने बनवलं ना, हे 2 दिवससुद्धा चटणी खराब नाही होत. शक्यतो थोडंच बनवायचं, कारण जास्त त्याची ॲटोमॅटिक ती काळा पडायला लागतो, तर 2 दिवस टिकू शकते. आणि ह्या पद्धतीने सगळं टाकून आपल्याला मिक्सरमध्ये, हे बघा मी वाटून घेतले. आता त्याच्यामध्ये दही ॲड करणार आहे. हे बघा, दही टाकून आपल्याला अजून एकदा फिरवून घ्यायचं आहे. एकदम पूर्ण त्याचा पेस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आता ते पूर्ण पेस्ट झाले. आपली पुदिना चटणी बनवून तयार झाली आहे. बिलकुल रेस्टॉरंट टाईपमध्ये. टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही नक्की करून बघा आणि प्लीज शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत